आज बालभारतीतली एक गोड कविता, नाच रे मोरा. गाण्याच्या सुरात नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. ढगांशी वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे. आत्ता तुझी पाळी, वीज देते टाळे, फुलं पिसारा नाच. झरझर धार झरली रे, झाडांची भिजली इरली रे. पावसात नहाऊ काहीतरी गाऊ, करून पुकारा नाच. थेंब थेंब तळ्यातळ नाचती रे, टप टप पाणांत वाजती रे. पावसाच्या रेशांत खेळ खेळू दोघांत, निळ्या सोंगड्या नाच. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे. आकाशात छान छान सातरंगी कमान, कमाणी खाली त्या नाच. ऐकलीत? ही होती आपल्या सगळ्यांची लाडकी कविता. आठवतंय ना? ही कविता होतीये आपल्या जुन्या बालभारतीच्या पुस्तकात, म्हणजे इयत्ता दुसरीच्या. साधारणपणे 1976 ते 1986च्या काळात ज्यांची दुसरी झालीये त्यांना तर ही नक्कीच आठवत असणार. आणि इतकी सुंदर, इतकी अजरामर कविता लिहिलीये कोणी? तर आपले सर्वांचे लाडके कवी ग दि माडगुळकर यांनी. खरंच काय शब्द आहेत माहीत आहे. ही कविता म्हटलं की लगेच शाळेतले ते दिवस डोळ्यासमोर येतात, हो ना? असं आठवून बघा, वर्गात गुरुजींनी ताल धरले आणि आपण सगळे त्यांच्या मागे म्हणतोय तीच ही कविता. आणि गंमत म्हणजे पावसाळ्यात जर का खऱ्या आयुष्यात मोर दिसला ना की दुसरं काहीच सुचायचंच नाही. आपोआप तोंडून नाच रे मोरा हेच शब्द बाहेर पडायचे. आणि तो एक अनुभव जेव्हा वर्गातली सगळी मुलं मुली एकत्र एका सुरात ही कविता म्हणायची, वाव, तो क्षणच काहीतरी वेगळा होता, नाही का? आता मला खात्री आहे की जशा माझ्या आठवणी आहेत तशाच तुमच्याही काहीतरी खास आठवणी या कवितेशी जोडलेल्या असणारच. तर मग सांगा, आठवते का तुम्हाला ही कविता, नाच रे मोरा? आणि ज्यांनी आपल्याला ही कविता शिकवली त्या आपल्या गुरुजींचं किंवा बाईंचं नाव आठवतंय का कोणाला? बरं हे सांगा, तुम्ही मोर पाहिलाय का कधी? कुठे पाहिला? गावी, शाळेच्या जवळ, की अगदी कवितेतल्यासारखा पावसात पिसारा फुलवून नाचताना? तुमच्या ह्या सगळ्या गोड आठवणी आहेत ना, त्या तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आणि हो, अशा जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आपल्या बालभारती रिवाइंडला नक्की सबस्क्राईब करा. तुमची सगळ्यात खास आठवण कुठली आहे हे आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. आम्ही वाट बघतोय. चला भेटूया पुढच्या भागात अशाच एका सोनेरी आठवणीसोबत.